करायचं? मग नाही का असं राईट करायचं. असे पीछे करायचं. बॅक बॅक. इकडं काढ. पट्टी काढ. काय लिहून आहे रे तिथं? अरे एक रिमोट कार. ओ माय गॉड. रिमोट कार. बापा रिमोट कार आहे का? हे बघ रिमोट कार रिस्टार्ट. That's right. बापा बापा माझी रिमोट कार. सांगा आता. पट्टी काढलाय आता. बरोबर खोकास काढायचा आहे. बरोबर काढ. कसं कुठून निघते पा. चिठ्ठी काढते. हा चिठ्ठी काढ. तिकून पाय नाही तिकून काहीच नाही आता काढ नाही काढता येते काढ काढ काढ. बरोबर काढ. हळू काढ. यस. काय त्याच्यात? ओ माय गॉड. थांब रे. आणि बरोबर काढते. एकदम जबरदस्ती नाही काढायचं. टुकटाट करून टाकशील. इकडे येऊ दे सामान माझ्याकडे. वजन नाही टाकू रे. तसं हातानं कशाला फिरवते? हातानं नाही फिरव. फिरत असताय. सरळ चालव. सरळ येऊ दे माझ्याकडे. कमाल.
गोल गोल फिरते तसं. कुठं करायचं? मग नाही का असं राईट करायचं. असे असे पिचे करायचं. आणि त्याचं लेफ्ट असं करायचं. आणि इथं असं करायचं. नाही का असं करायचं. घे बॅग घे कार. बॅग बॅग बॅग. तुम्ही माहिती आहे? हे काय? पहिलं हे पाय. आणि नाही का हे इकडे घेऊन यायचं. हे पाय. हे पाय. छान. इकडं पाय. आता पाय काढते. व्हेरी गुड. तिकडंच पाहिजे तू कार कार चालली कुठं? पहिलं हे. आता राईट. वापस. ओके बाबू. आरामशीर उचलो.